Good morning, friends. BSc Part 1, Semester 2, Paper number 3, Physical Chemistry. We have already started the topic thermodynamics and we have seen some basic terms about this. That is first law of thermodynamics, second law of thermodynamics, and different basic terms. What is isothermal process, what is adiabatic process, what is reversible process. Then spontaneous process, non-spontaneous process, what is the difference between them. Now let's start with the Carnot cycle and its efficiency. याबद्दल आता आपण आज बघणार आहोत. ही डायग्राम तुम्हाला दिसते. ह्या डायग्राममध्ये हॉट रिझर्वॉयर आहे की ज्याचं टेम्परेचर T2 आहे. इथून आपल्याला उष्णता पुरवली जाते. हॉट रिझर्वॉयर. इथं मध्ये तुम्हाला एक इंजिन दिसतंय, एक मशीन असेल किंवा इंजिन त्याला आपण म्हणतो, ते काम करणार आहे. आणि कोल्ड रिझर्वॉयर याला आपण टेम्परेचर T1 म्हटलेलं आहे. तर हॉट रिझर्वॉयरकडून जे काय त्याचं टेम्परेचर T2 आहे त्याच्याकडून Q2 एवढी एनर्जी हे इंजिन ॲब्सॉर्ब करतं आणि इंजिन काम करायला चालू होतं. हा उष्णतेचा सोर्स की ज्याचं टेम्परेचर T2 आहे, Q2 एवढी हीट या इंजिनला पुरवली जाते. हे इंजिन काहीतरी वर्क करतं. म्हणून इकडे वर्क दिलेलं आहे पॉझिटिव्ह. वर्क हे पॉझिटिव्ह असतं. आणि वर्क करून उरलेली जी काय एनर्जी असते तिकडं कोल्ड रिझर्वॉयरकडे पाठवली जाते की त्याचं टेम्परेचर T1 आहे. म्हणजे ही सगळीच्या सगळी हीट हे इंजिन ॲब्सॉर्ब करत नाही आहे. काहीतरी 90% 95% ॲब्सॉर्ब करणे आणि उरलेली जी काय एनर्जी आहे ती कोल्ड रिझर्वॉयरकडे हे ट्रान्सफर करतं. तर अशा पद्धतीनं हे हीट इंजिन आहे. आता बघा, इफ in one cycle the engine receives heat Q2 from hot reservoir at temperature T2. Reject करते म्हणजे बाहेर पडेल. Reject Q1 to the cold reservoir at temperature T1 and does the work W. Engine consists of, म्हणजे ही तुम्हाला प्रोसेस कळाली. हॉट रिझर्वॉयर टेम्परेचर T2, इंजिनला Q2 एवढी एनर्जी पुरवली, काहीतरी वर्क त्या इंजिननं केलं आणि उरलेली एनर्जी कोल्ड रिझर्वॉयरला पुरवली की ती निगेटिव्ह आहे आणि ही पॉझिटिव्ह आहे. इंजिन कन्सिस्ट ऑफ, आता हे इंजिन म्हणजे काय असतं, 1 मोल ऑफ ॲन आयडियल गॅस इन अ सिलेंडर फिटेड विथ वेटलेस अँड फ्रिक्शनलेस पिस्टन. म्हणजे तुम्हाला 11वीपासून किंवा 10वीपासून हा भाग शिकता. एक वेसल आहे, त्या वेसलला एक पिस्टन आहे, ते फ्रिक्शनलेस आहे, ते वर खाली होत असतं. आणि त्या सिलेंडरमध्ये काय 1 मोल ऑफ ॲन आयडियल गॅस. आयडियल गॅस म्हणजे PV = NRT किंवा PV = RT इक्वेशन जे फॉलो करतात त्याला आपण आयडियल गॅस म्हणतो. असं एक सिलेंडर आहे, त्या सिलेंडरमध्ये 1 मोल ऑफ ॲन आयडियल गॅस आहे. कुठलाही असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, अमोनिया कुठलाही असेल. फिटेड विथ म्हणजे ते झाकलं गेलेलं आहे. कशानं फिट केलेलं आहे, वेटलेस फ्रिक्शनलेस पिस्टन, म्हणजे तो वर खाली होत असतो पिस्टन. बाय दी प्रोसेस, आता प्रोसेस होते आणि काय होते बघा, बाय दी प्रोसेस ऑफ आयसोथर्मल अँड ॲडियाबॅटिक चेंज इंजिन वर्क इन 4 स्टेप्स. हे इंजिन काय करतं, 4 स्टेपमध्ये काम करतं. त्यातल्या 2 प्रोसेस आहेत आयसोथर्मल, 2 प्रोसेस आहेत ॲडियाबॅटिक. आता हे इंजिन कशा पद्धतीनं काम करतं ते आपण पाहूया. नेक्स्ट स्लाईड. इथं तुम्हाला प्रेशर व्हॉल्यूम ही डायग्राम दिलेली आहे. तर 4 स्टेप कुठल्या, पहिलं आयसोथर्मल एक्सपान्शन, दुसरं ॲडियाबॅटिक एक्सपान्शन, तिसरी स्टेज आयसोथर्मल कॉम्प्रेशन आणि चौथी स्टेज ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन. एक्सपांड म्हणजे वरती जाणं, कॉम्प्रेस म्हणजे खाली दाबलं जाणं. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. आता पहिली स्टेप जी आहे आयसोथर्मल एक्सपान्शन. आता काय होते बघा इथं, आयसोथर्मल एक्सपान्शन. आता पाथ AB आपण बघणार आहोत. प्रेशर आणि व्हॉल्यूम डायग्राम आहे. टेम्परेचर T2, इथं टेम्परेचर दिलेलं आहे, हे त्याचं टेम्परेचर T2 आहे पाथ ABचं. एक्सपांड होतं, एक्सपान्शन म्हणजे वाढणं, एक्सपांड होतं. आता एक्सपांड काय होतं, व्हॉल्यूम V1 to V2. आता इथं V1 व्हॉल्यूम आहे बघा. ह्या पॉईंटला व्हॉल्यूम V1 आहे. तो व्हॉल्यूम AB पाथला गेल्यानंतर हा काय झाला, V2 झाला. म्हणजे एक्सपान्शन काय झालं, व्हॉल्यूम V1 to V2. हे काय झालं, त्याचं एक्सपान्शन म्हणजे व्हॉल्यूम काय झालेलं आहे, इथं वाढलेलं आहे आणि प्रेशर काय झालेलं आहे, कमी झालेलं आहे. सो टेम्परेचर T2 एक्सपांड म्हणजे प्रेशर कमी होणार आणि कॉम्प्रेस म्हणजे प्रेशर वाढणार. कॉम्प्रेस म्हणजे दाबलं की प्रेशर वाढणार आणि एक्सपान्शन म्हणजे प्रेशर कमी होणार. म्हणजे इथलं प्रेशर आपण जर बघितलं इथं हे दिसतं याचं आणि B ह्या पॉईंटचं जर प्रेशर बघितलं तर प्रेशर कमी झालेलं आहे, व्हॉल्यूम वाढलेला आहे, टेम्परेचर T2 आहे, पाथ AB आहे.
आणि ही सिस्टीम कशी आहे, आयसोथर्मल एक्सपान्शन. आता आयसोथर्मल म्हणजे टेम्परेचर कॉन्स्टंट असतं. टेम्परेचर कॉन्स्टंट म्हणजेच फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स जो आहे डेल्टा ई इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू, त्यातले इंटरनल म्हणजे चेंज इन एनर्जी असतो तो 0 असतो आयसोथर्मल प्रोसेसला. तर हा जर 0 झाला, डेल्टा ई 0 झाला, तर 0 इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू, म्हणजेच क्यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू. लक्षात घ्या, आयसोथर्मल एक्सपान्शन आहे, टेम्परेचर T2 आहे, व्हॉल्यूम एक्सपांड झाला, पाथ ए बी आपण बघतोय, Q2 एवढी हीट त्याने ॲब्सॉर्ब केली, टेम्परेचर T2 आहे. हा व्हॉल्यूम V1 टू V2 ए बी पाथला काय झालेला, एक्सपांड झालेला आहे. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचा उपयोग केला, डेल्टा ई इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. आयसोथर्मल प्रोसेसला डेल्टा ई 0 असतो, त्यामुळे 0 इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू, नंतर क्यूची व्हॅल्यू झाली मायनस डब्ल्यू. आता क्यू म्हणजेच काय, किती एनर्जी ॲब्सॉर्ब केली, Q2, म्हणजे क्यूची भाषा Q2 झाली. आणि डब्ल्यू म्हणजेच काय, पहिली स्टेज असल्यामुळं वर्क W1 झालं, म्हणजे Q2 इज इक्वल टू मायनस W1. तर मायनस साईन पाहिजे, Q2 इज इक्वल टू मायनस डब्ल्यू. त्यारफॉर Q2 इज इक्वल टू, आता इक्वेशन काय येतं बघा, मायनस W1 इज इक्वल टू RT2 ln V2 बाय V1. हे तुम्हाला इक्वेशन माहिती आहे, अमाऊंट ऑफ वर्क डन इज इक्वल टू 2.3 NRT लॉग V2 बाय V1 किंवा P1 बाय P2 हे शिकलेलं लागतो. T2 म्हणजे टेम्परेचर T आहे, आणि ln V2 बाय V1 म्हणजेच फायनल व्हॉल्यूम झाला V2, इनिशियल व्हॉल्यूम होता V1. म्हणताना आयसोथर्मल एक्सपान्शनला आपल्याला हे इक्वेशन आपल्याला मिळालेलं आहे. म्हणजे वर्क डन बाय दी सिस्टीम, सिस्टीमनं वर्क केलं, सिस्टीमनं वर्क करणं आणि सिस्टीमवर वर्क करणं, ह्या दोन्ही गोष्टी लक्षात आहे. सिस्टीमनं वर्क केलं म्हणजेच काय, एक्सपांड झाली सिस्टीम, आणि सिस्टीमवर वर्क करतो म्हणजे काय झालं, ऑन दी सिस्टीम, आपण तो काय झाला, कॉम्प्रेस झाला म्हणतो. तर हे पहिली स्टेज झाली. दुसरं आहे ॲडियाबॅटिक एक्सपान्शन. ॲडियाबॅटिक म्हणजे काय, नो हीट एंटर्स ऑर लिव्ह इन दी सिस्टीम, हीट बाहेर जात नाही. आतली जी काय त्याची इंटरनल, आता त्याने Q2 एवढी एनर्जी काय केलेली आहे, ॲब्सॉर्ब केलेलं आहे, काहीतरी वर्क केलेलं आहे, आणि Q1 एवढी एनर्जी खाली रिझर्व व्हायला पाठवलेली आहे. तरी पण त्या मशीनमध्ये इंटरनल एनर्जी शिल्लक असते, कारण ॲडियाबॅटिक प्रोसेसला हीट बाहेरही जात नाही आणि आतही जात नाही. तर आतल्या इंटरनल एनर्जीच्या माध्यमातून ते मशीन पुन्हा थोडंसं काम करतं. त्यामुळं पाथ BC बघा, BC म्हणजे इथं जो एक्सपान्शन झालेला आहे, V2 आहे आणि Cला V3 आहे, म्हणजे थोडंसं एक्सपांड झालेलं आहे. आयसोथर्मलला V1 टू V2 भरपूर एक्सपान्शन झालेलं आहे, कारण एनर्जी भरपूर प्रमाणात ॲब्सॉर्ब केलेली आहे. पण V2 टू V3 जेव्हा ॲडियाबॅटिक येतं तेव्हा हीट बाहेर जात नाही, हीट आत येत नाही. त्याची स्वतःची जी आतली ऊर्जा आहे, त्या ऊर्जेच्या आधारावर हे एक्सपांड होतं V2 टू V3. जे पाथ BC आपण इथं बघत आहोत, सेकंड स्टेज आहे. सो एक्सपांड्स V2 टू V3, पाथ BC, आणि ॲडियाबॅटिक सिस्टीमला Q0 असतो. आता डेल्टा ई इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू, आपला फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स आहे. Q0 झाला तर काय येईल, डेल्टा ई इज इक्वल टू डब्ल्यू, डेल्टा ई इज इक्वल टू, आणि टेम्परेचर काय होतं, कमी होतं बघा. इथं C या पॉईंटला आल्यानंतर T1 इथं दाखवलेलं आहे, टेम्परेचर कमी येतं, कारण त्यांनी आपली इंटरनल एनर्जी वापरली. इंटरनल एनर्जी वापरली म्हटल्यावर आपोआप त्याची टेम्परेचर कमी आलेलं आहे. म्हणजेच काय होईल बघा, टेम्परेचर फॉल्स फ्रॉम T2 टू T1 फॉल झालेला आहे. आणि एक्सपान्शनला आपण इथं डेल्टा ई इज इक्वल टू डब्ल्यू म्हणतो. एक्सपान्शन असेल तर आपण बघितलेलं आहे डेल्टा ईची व्हॅल्यू किती असते, मायनस डब्ल्यू. तर ही भाषा किंवा हे जे आहे आपण CVच्या भाषेत म्हणलेलं आहे, हीट कॅपॅसिटी ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. आपल्याला माहिती आहे डेल्टा ई डिवायडेड बाय डेल्टा टी. तर फॉर डेल्टा ई इज इक्वल टू CV डेल्टा टी, हे इक्वेशन असं झालं. डेल्टा टी म्हणजेच काय, T1 मायनस T2, फायनल टेम्परेचर T1 मायनस इनिशियल टेम्परेचर T2 होतं, दॅट इज इक्वल टू मायनस डब्ल्यू. Therefore, CV into T1 minus T2 is equal to minus W. Therefore, minus W is equal to W2 is equal to, आता हे CV into T1 minus T2चं काय केलं, मायनस साईन दिलं, मायनस साईन बाहेर काढलं आणि कंसात करायला T2 minus T. म्हणजे आयसोथर्मल एक्सपान्शनला इक्वेशन होतं RT2 ln V2 by 1. ॲडियाबॅटिक एक्सपान्शनला झालं मायनस W2 इज इक्वल टू मायनस CV इंटू T2 मायनस T1. तर अशा पद्धतीने ॲडियाबॅटिक एक्सपान्शन झालं. तर या दोन्ही स्टेजेस एक्सपान्शनचे आहेत. वर्क डन बाय दी सिस्टीम, सिस्टीमनं काम केलेलं आहे. आता कॉम्प्रेशनकडे आपण जातो. आयसोथर्मल कॉम्प्रेशन, टेम्परेचर T1 आहे बघा, आयसोथर्मल कॉम्प्रेशन थर्ड स्टेज, पाथ CD. आता कॉम्प्रेस झाला, Cला व्हॉल्यूम V3 होता आणि Dला व्हॉल्यूम V4 झाला, म्हणजे V3 टू V4 व्हॉल्यूम कमी झाला, कारण प्रेशर Cचं बघा आणि Dचं बघा, Cच्या प्रेशरपेक्षा Dचं प्रेशर जास्त आहे. प्रेशर वाढलं, गॅस दाबला गेला, कॉम्प्रेस झाला गेला, आणि जो ओरिजिनल व्हॉल्यूम V3 होता तो V4ला
पोहोचला गेला. सो आयसोथर्मल कॉम्प्रेशन टेम्परेचर T1 कॉम्प्रेस्ड V3 टू V4 पाथ CD. आयसोथर्मल प्रोसेस असल्यामुळे डेल्टा ई परत 0 आला आणि वर्क डन ऑन दी सिस्टीमवर वर्क केलेला आहे. दॅरफॉर -Q1 इज इक्वल टू, तर जसं आपण आयसोथर्मल एक्सपान्शनचं इक्वेशन काढलं तसंच आयसोथर्मल कॉम्प्रेशनचं W3 येईल RT1 ln V4 टू V4 बाय V3, म्हणजे फायनल V4 होतं, इनिशियल V3 होतं, फायनल डिवायडेड बाय इनिशियल. तर अशा पद्धतीने आयसोथर्मल कॉम्प्रेशनचं इक्वेशन 3. परत ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन झालेलं आहे, म्हणजे इंटरनल एनर्जीचा परत उपयोग केला. टेम्परेचर काय झालेलं आहे T1 टू T2. आता पाथ DA बघायचं, AD 4th स्टेज आहे. परत इथं A या पॉईंटला गेल्यानंतर टेम्परेचर त्याचं काय झालेलं आहे T2A झालेलं आहे. तर इथं बघा ॲडियाबॅटिक टेम्परेचर T1 टू T2 पाथ DA V4 टू V1. परत इथं व्हॉल्यूम हा थोडा कमी झालेला आहे कॉम्प्रेस केल्यामुळे गॅस. परत याचं प्रेशर बघा V4चं इथं दिसतं तुम्हाला काय असेल ते, आणि प्रेशर परत वाढलेलं आहे. म्हणजे ॲडियाबॅटिकला थोडंसं एक्सपांड होऊ शकतं किंवा थोडंसं कॉम्प्रेस होऊ शकतं. आणि आयसोथर्मलला जास्त प्रमाणात कॉम्प्रेस होतं, जास्त प्रमाणात काय होत असतं ते एक्सपांड होत असतं. तर ॲडियाबॅटिकला इक्वेशन परत डेल्टा इज इक्वल टू W4 CV इंटू डेल्टा T CV इंटू T2 मायनस T1, आणि फायनल इक्वेशन W4 इज इक्वल टू CV इंटू T2 मायनस T. तर या 4 प्रोसेसमध्ये हे काम करतं. आयसोथर्मल प्रोसेस इंजिननं जास्त काम केलं, परत थोडंसं इंटरनल एनर्जीनं कमी काम केलं, व्हॉल्यूम वाढले. परत कॉम्प्रेस झाल्यानंतर हे कॉम्प्रेशन झालं, परत काम झालं, आणि परत V4 टू V1 परत ॲडियाबॅटिक आलं, थोडंसं काम झालं. तर अशा 4 स्टेपमध्ये हे इंजिन काय करतं, काम करत असतं. तर तुम्हाला Q2 व्हॅल्यू माहीत आहे, ही व्हॅल्यू आहे. परत Q1ची व्हॅल्यू आयसोथर्मलला इथं माहीत आहे तुम्हाला. परत W1 इथं W1 दिसतं -W1. परत इथं W2 तुमचा दिसतो -W2. परत कॉम्प्रेशनला इथं W3 आहे आणि W4 आहे, म्हणजे W1 W2 W3 W4 तुम्हाला मिळालेले आहेत. हे दोन मायनसच्या भाषेमध्ये आहेत, -W1 आणि -W2. परत तुम्हाला Q2 इथं मिळालेला आहे RT2 ln V2 बाय V1. परत इथं Q1 मिळालेला आहे RT1 ln V4 बाय V3. तर ह्याचा सगळ्याचा उपयोग करून आपण पुढं डेरिव्हेशन बघणार आहोत. नेक्स्ट, नाव दी नेट हीट ॲब्सॉर्ब. Q2 एवढी हीट ॲब्सॉर्ब केली, तर नेट किती ॲब्सॉर्ब केली Q2 प्लस आता -Q1, एक प्लस आहे एक मायनस. त्यावर Q इज इक्वल टू Q2ची व्हॅल्यू बघा RT2 ln V2 बाय V1 प्लस -Q1ची व्हॅल्यू RT1 ln V4 बाय V3. लक्षात येतं? हां, दॅट इज इक्वल टू Q इज इक्वल टू RT2 ln V2 बाय V1 मायनस RT1 ln V3 बाय V4. परत इथं मायनस साईन झालेला आहे. आता ही Q1ची व्हॅल्यू मायनस असल्यामुळे मायनस मायनस प्लस होऊन इथं प्लस आहे तसं साईन राहिलेला आहे. RT2 ln V2 बाय V1 मायनस, आता हे प्लस साईन मायनस झालं आणि डिनॉमिनेटर न्यूमरेटर चेंजेस झाले V3 बाय V4. इक्वेशन नंबर 5. सिमिलरली जसं आपण नेट हीट ॲब्सॉर्ब काढली तसे सिमिलरली नेट वर्क डन W इज इक्वल टू -W1 प्लस -W2 प्लस W3 प्लस W4. हे दोन्ही मायनसमध्ये आहेत आणि हे दोन प्लसमध्ये आहेत मगाशी आपण बघितलं. तर याच्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या RT2 ln V2 बाय V1 मायनस CV इंटू T2 मायनस T1 प्लस RT1 ln V4 बाय V3 प्लस CV इंटू T2 मायनस T1. आता मायनस CV इंटू T2 मायनस T1 आणि प्लस CV इंटू T2 मायनस T1 हे कॅन्सल होतील आणि W इज इक्वल टू RT2 ln V2 बाय V1 मायनस RT1 ln V3 बाय V4. परत हे प्लस साईन इथं मायनस झालं, न्यूमरेटर डिनॉमिनेटर चेंज झालं. आता 5 नंबरचं इक्वेशन बघा, 6 नंबरचं इक्वेशन बघा. दोन्ही इक्वेशन्स आपल्याला इक्वल दिसतात, एकच दिसतात. RT2 ln V2 बाय V1 मायनस RT1 ln V3 बाय V4 तेच इथं आहे. म्हणजे Q इज इक्वल टू W. फ्रॉम इक्वेशन नंबर 5 and 6 Q इज इक्वल टू W. सो अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब इक्वल टू वर्क डन आपण असं त्याला म्हणतो. आता डायग्रामवरून जर आपण बघितलं अगेन V2 बाय V1 इज इक्वल टू V3 बाय V4. हे तर राशिक आहे. V2 बाय V1 इज इक्वल टू V3 बाय V4. दॅरफॉर इक्वेशन 5 बिकम्स, ह्या इक्वेशन 5मध्ये V3 बाय V4च्या ऐवजी आपण V2 बाय V1 घालतो आहे. म्हणजे ln V2 बाय V1 इथं झालं. म्हणजे RT2 ln V2 बाय V1 मायनस RT1 ln V2 बाय V1. आता याच्यामध्ये बघा RT2 R ln V2 बाय V1 हे कॉमन राहील आणि T2 मायनस T1 काय होईल ब्रॅकेटमध्ये राहील. दॅरफॉर Q इज इक्वल टू R इंटू ब्रॅकेट T2 मायनस T1 ln V2 बाय V1. हे कशामुळे इक्वेशन आलं, V3 बाय V4ची व्हॅल्यू V2 बाय V1 भरली, कॉमन फॅक्टर बाहेर काढला आणि इक्वेशन. सिमिलरली इक्वेशन 6 बिकम्स, हे इक्वेशनसुद्धा काय येईल बघा. ह्यात
आर एल एन V2 बाय V1, इक्वेशन नंबर 6 या पद्धतीनेच येईल. R T2 - T1 ln बाय V2 बाय V1 हे इक्वेशन 6 आपल्याकडे आहे आणि आत्ता आपल्याकडं इक्वेशन आलेलं आहे. आता बघा Q = W आहे का बघा. R T2 - T1 ln V2 बाय V1, R T2 - T1 ln V2 बाय V1. इक्वेशन नंबर 7 आणि 8 हे एकच आहेत. त्यामुळे Q = W इज द इसेन्शियल कंडिशन फॉर सायक्लिक प्रोसेस. ही कंडिशन सायक्लिक प्रोसेसला म्हणजे 4 सायकल बघितला, फर्स्ट, सेकंड, थर्ड, 4, परत ओरिजिनल पोझिशनला ते आलं तरी इसेन्शियल कंडिशन ही सायक्लिक प्रोसेसला असते. आपण आता इफिशियन्सी बघायची. इफिशियन्सी ऑफ कर्नॉट सायकल ऑर इफिशियन्सी ऑफ हीट इंजिन हे काय असतं. तर इफिशियन्सीचा फॉर्म्युला काय, W /Q2. W अमाऊंट ऑफ वर्क डन, Q2 अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब. तर W अमाऊंट ऑफ वर्क डन किती झाले, Wची व्हॅल्यू तर आपल्याकडे आहे R. इथं बघा W = R × T2 - T1 ln V2 बाय V1 ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली आणि Q2ची व्हॅल्यू काय आहे, दॅट इज Q2 आपण पहिला सगळ्यात बघितलेला इक्वेशन नंबर 1 R T2 ln V2 बाय V1. आता R ln V2 बाय V1 आणि ह्यातलं R ln V2 बाय V1 कॅन्सल होईल आणि फक्त काय होईल T2 - T1 upon T2. Therefore efficiency = W बाय Q2 = T2 - T1 upon T2. आता T2 - T1 upon T2 म्हणजेच काय 1 - T1 बाय T2. तर हे 1 - T1 म्हणजे 1मधनं काहीतरी व्हॅल्यू वजा केल्यानंतर आपल्याला इफिशियन्सी मिळते. याचा अर्थ इफिशियन्सी ऑफ एनी मशीन इज ऑलवेज लेस दॅन 1. हे सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे. काय 1मधून मायनस केल्यानंतर इफिशियन्सी मिळते म्हणजे इफिशियन्सी हे काय असणार आहे, 1पेक्षा कमी असणार आहे. सो इफिशियन्सी ऑफ एनी मशीन इज ऑलवेज लेस दॅन 1. तर अशा पद्धतीनं हे डेरिव्हेशन आपण काढलेलं आहे. T2 हे फायनल टेम्परेचर आहे, T1 इनिशियल टेम्परेचर आहे, T2 फायनल टेम्परेचर आहे, W अमाऊंट ऑफ वर्क डन, Q2 अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब. अशा पद्धतीने एखाद्या मशीनची आपण इफिशियन्सी कॅल्क्युलेट करू शकतो. नेक्स्ट, सो आवर फॉर्म्युला इज इफिशियन्सी = T2 - T1 डिवायडेड बाय T2 असेल किंवा Q2 - T1 डिवायडेड बाय Q2 असेल. वेन इप्सिलॉन इफिशियन्सी = 1, जेव्हा 1 असेल तेव्हा T1ची व्हॅल्यू काय असेल 0. इथे T1ची व्हॅल्यू 0 घातली, T2 बाय T2 काय येईल 1 येईल आणि 1 म्हणजेच काय इफिशियन्सी. तर इफिशियन्सी केव्हा 1 असेल, जेव्हा T1ची व्हॅल्यू 0 असेल. T1ची व्हॅल्यू म्हणजेच काय आपला त्यातला डायग्राममधला लो टेम्परेचरचा रिझर्वायर म्हणजे त्याच्याकडे काहीच एनर्जी जर गेली नाही, 0 एनर्जी गेली नाही तर 100% वर्क होईल. पण तसं होत नाही. 100% एनर्जी मशीन ॲब्सॉर्ब करतं पण तेवढं वर्क करत नाही. नो मशीन हॅज 100% इफिशियन्सी. कुठलंही मशीन 100% काम करत नाही. आपण जेवढी एनर्जी त्याला पुरवाल त्यातली 95, 96 किंवा 50%, 70% काहीतरी वापरताना उरलेली एनर्जी ते सोडून देतं. म्हणजे थोडक्यात आपण गॅसवर भांडं ठेवलं तर काय होतं, त्या भांड्यात पाणी ठेवलं तर ते पाणी उकळतं आणि काही एनर्जी आपल्या सराउंडिंगला सुद्धा जाते गॅसची, कारण त्याला ॲडियाबॅटिक सिस्टीम नाही आहे. नो हीट एंटर्स किंवा लिव्ह असं काही नाही आहे. त्यामुळे गॅसची एनर्जी बाहेरसुद्धा जाते आणि मग तिकडं पाणी उकळत राहिलं. 90% तिकडं वापरलं जाते आणि 10% सराउंडिंगला जाते. म्हणताना कुठलंही मशीन घ्या, कुठल्याही इंडस्ट्रीमधलं कुठलंही मशीन हे 100% काम करत नाही. हे कर्नॉटनं आपल्याला या सायकलच्या माध्यमातूनच सांगितलेलं आहे. लोअर द व्हॅल्यू ऑफ T1 ग्रेटर इज द इफिशियन्सी. म्हणजे T1 0 आला म्हणताना इफिशियन्सी 100% झाली, 1 म्हणजेच 100% झाली. T1 वाढला इथं T1ची व्हॅल्यू काहीतरी सबस्टिट्यूट करणार आणि इफिशियन्सी कमी आहे. म्हणून म्हटलेलं आहे लोअर द व्हॅल्यू ऑफ T1 ग्रेटर इज द इफिशियन्सी ऑफ ऑल द रिव्हर्सिबल हीट इंजिन्स ऑपरेटिंग बिटवीन द सेम 2 टेम्परेचर्स इज द सेम. म्हणजे सगळ्याच इफिशियन्सी रिव्हर्सिबल हीट इंजिनची 2 सेम टेम्परेचरमध्ये जर ऑपरेट करत असेल तर त्याची इफिशियन्सी ही सेमच असते. तर इथे ह्या कर्नॉट सायकलवरून सगळ्यात महत्त्वाचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. E = Q2 - Q1 डिवायडेड बाय Q2 = T2 - T1 डिवायडेड बाय T2 = W डिवायडेड बाय Q2 म्हणजे अमाऊंट ऑफ वर्क डन डिवायडेड बाय अमाऊंट ऑफ हीट ॲब्सॉर्ब. तर अशा पद्धतीनं हे कर्नॉट इंजिन आहे, कर्नॉट सायकल आहे. हे वारंवार बघा, हे सोडवायचा प्रयत्न करा, तुम्हाला सोडवता येईल 2-3 वेळा बघितल्यानंतर. तर स्वस्त राहा, सुरक्षित राहा. कोविड अजून गेलेलं नाही आहे. सॅनिटायझरचा वापर करा, तोंडाला मास्क वापरा, सोशल डिस्टन्सचं पालन करा, घरी राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद. हॅव ए नाईस